करणार, त्याची चर्चा कधी केली नाही. त्यामुळे कोणावर विश्वासात न घेता हे जर सगळे निर्णय घ्यायचे असतील तर विरोधी पक्षातल्या काही सिनियर सहकाऱ्यांनी अशी भूमिका घेतली की आपण जाऊ नये, त्या भूमिकेला माझा पाठिंबा. याचा निर्णय घ्यायची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली दिसते, त्यामुळे अंतिम निर्णय काय येतो तो पाहूया, नंतर प्रतिक्रिया देणं योग्य. समान नागरी कायदा चार राज्यांमध्ये लागू करण्याच्या हालचाली, म्हणजे उत्तराखंड, उत्तर प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये आणि आसाममध्ये अशा हालचाली, अशाची एक बातमी आहे. असं वाचते असं माहिती माझी नाही, मी चौकशी केली कदाचित करतील, पण मला त्या राज्याच्या आमच्या काही सहकाऱ्यांनी सांगितलं की असे चर्चा आहे पण निर्णय नाही. आता चर्चा ठीक आहे, चर्चा अनेक वर्ष होत असते. पार्लमेंट बिल्डिंगच्या इनॉग्रेशनच्या बाबतीमध्ये विरोधकांनी या सगळ्या भूमिका बाजूला ठेवून नवीन काहीतरी होत आहे. अनेक वर्ष असे आता मी पार्लमेंटचा मेंबर आहे, अनेक वर्ष आहे, त्या पार्लमेंटची जी वास्तू आहे तिथं आम्ही बसतो, तिथं नवी वास्तू बांधायची हे आम्ही वरचा स्वतःचं असतो. असा महत्त्वाचा निर्णय घेताना पार्लमेंटच्या सदस्यांना विश्वासात घ्यायची आवश्यकता होती, घेतली नाही. एक दिवशी आम्ही असलं की भूमिपूजन आहे, त्याच्याची कुणाला विश्वासात घेतलं नाही. आता तयार झाली तर मागणी अशी होती की पार्लमेंटच्या नेहमी सुरुवात ही राष्ट्रपतींच्या उपस्थितीत होती. जर ही पद्धत आहे त्याचं उद्घाटन त्यांनी करावं तेही मान्य केलेलं नाही.